भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफआरपी नुसार दर दिला नाही. 2264 रुपये एफआरपी असताना कारखान्याने केवळ 1500 रुपये प्रतिटन देऊन नियमांची पायमल्ली केली आहे. उसाला एफआरपी नुसार भाव न देणाऱ्या आपल्या कार्यक्षेत्रात असलेल्या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफआरपी नुसार दर दिला नाही. 2264 रुपये एफआरपी असताना कारखान्याने केवळ 1500 रुपये प्रति टन देऊन नियमाची पायमल्ली केली आहे. शेतकऱ्याच्या कष्टाचा पैसा अशोकरावांनी खाल्ला आहे. अशोकराव सत्तेत असताना झोपले होते का? आता आंदोलन करताय. तुमच्या आंदोलनाला येणारी माणसे ही तुमची चाटू चमचे आणि दलाल असतील. अशोकराव साहेब 48 पैकी 2 जण उरलात तेही संपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असे यावेळी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भाषणामध्ये बोलले. शेतकऱ्यांना योग्य भाव द्या, नाहीतर जेलमध्ये जायला तयार राहा, चंद्रकांत पाटील यांनी आदेश दिले. चंद्रकांत पाटील यांनी दिलेल्या आदेशानुसार एफआरपी भाव न देणाऱ्यांवर कारवाई करणार, मग अशोकरावांना जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. बबन बारसे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यावेळी बोलले. या घंटानाद आंदोलनाला किशोर देशमुख उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस, बबनराव बारसे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, हनुमंतराव देशमुख, प्रल्हाद इंगोले जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना, राम चौधरी ज्येष्ठ नेते भारतीय जनता पार्टी, प्रकाश पोपळे स्वाभिमानी शेतकरी संघटना, संतोष गव्हाणे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड, भगवान कदम संभाजी ब्रिगेड, नागोराव भांगे पत्रकार, बालाजी आबादार तालुका अध्यक्ष आम आदमी पार्टी, कृष्णा इंगोले जिल्हाध्यक्ष मराठा महासंघ, शिवानंद पाटील शिपरकर, माधवराव देवस्कर स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड, सुधाकर कोमेटवार बसव ब्रिगेड यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कारखान्याच्या गाड्यांमध्ये माणसं आणून या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि या ठिकाणी जे घंटा वाजून वाद निर्माण करणारे जे कार्यकर्ते आलेले आहेत हे स्वयंप्रेरणेने या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या पोटामध्ये आग आहे, त्यांच्या पोटामध्ये राग आहे आणि हे कार्यकर्ते जर पेटून उठले तर अशोकराव 48 पैकी तुम्ही 2 उरला आणि तुमच्या आजोबालाही संपवण्याचं काम हे कार्यकर्ते भविष्यात केल्याशिवाय राहणार नाहीत.